नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे। तर मंडळी, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस। मी काल आहे ना मोठा असा फणस आणला होता। हा एवढा आता मोठा एवढा जवळजवळ एक फणस होता। तो आता सकाळपासून कापून खाऊन वगैरे आहे ना, तो आता एवढाच राहिला होता। तो आम्ही आता कापण्याचं काम करतोय। तर मित्रांनो, आम्ही आहे ना फणस घेताना म्हणजे मागताना आम्ही कापा फणसच मागितला होता, परंतु तो आम्हाला ओळखता आला नाही आणि तो बरका फणस निघाला। परंतु बरका फणस जरी असला ना तरी देखील हा खूपच छान असा फणस आहे। अगदी गोड मधुर असा फणस आहे। त्याच्यात आतले जे गरे आहेत, काही शेड आहेत ना, या फणसाची मी अशा प्रकारे कापून ठेवली होती। त्यातल्या ना फणसाच्या गऱ्याची साईज सुद्धा मी तुम्हाला दाखवतो। हे बघा, ही फणसाची साईज आहे। बघा, ही गऱ्याची साईज आहे। तर त्या बरका फणसाचं आपण काय करू शकतो रेसिपी, यावर आमचा विचार चालू होता। त्यावरून आई म्हणाली की आपण फणसवडी बनवूया। आता त्यासाठी आहे ना मी या फणसाचे आणखीन शेड कापतो। तर ना बघा, आता फणसाची मी शेड तुम्हाला कापून दाखवतो कशी कापायची असं। आता आमच्या गावाला आहे ना फणस वगैरे कापला तर सध्या तो मीच कापतो, त्यामुळे मला तरी सवय आहे। आणि त्याच्यात हा बरका फणस असला तर तो कापण्यासाठी अगदी इझी पण असतो, जास्त काय तो कडक नसतो, कारण त्याची जी शेडं असतात ना ती कापायला काय अगदी कडक अशी नसतात। हे बघा, फणसाच्या गऱ्याची साईज बघा, आणि एकदम उत्तम अशी मस्त मधुर सुमधुर अशी गरे आहे त्याच्यामधले जे आहेत ते। तिकडे ना मम्मीला मी काही शेडं कापून दिली होती, त्याच्यातले ज्या बिया आहेत ते सेपरेट काढण्याचे मम्मी काम करते, कारण ते जे गरे आहेत ना त्याच्या आम्ही एखादी रेसिपी वगैरे बनवू शकतो यासाठी। तर या फणसवडी बनवण्यासाठी आहे ना आणखीन काय साहित्य लागतं ते आपण थोड्याच वेळामध्ये पाहूयात। आणि आता ही रेसिपी आहे ती प्राचीच बनवणार आहे, तर ती तयार व्हायला गेली आहे। ती आली की आपण या रेसिपीला सुरुवात करू। मंडळी, फणस वडे बनवण्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे त्याची आम्ही पूर्वतयारी करून घेतलेली आहे। आणि या साहित्यामध्ये ना आपल्याला ही साखर आणि वेलचीची पूड आहे ती आम्ही अशा प्रकारे दळून घेतलेली आहे। इथे आपण काही काजूचे तुकडे घेतले आहेत, या बदल्यात तुम्ही तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्याचा तुम्ही तुकडे करून घेऊ शकता। इथे आपण फणसाच्या गऱ्यांच्या आहे ना अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे। इथे 2 वाट्यावरून आपण साखर घेतलेली आहे। या छोट्या वाटीमध्ये आपण इथे मस्तपैकी साजूक तूप घेतलेलं आहे। आणि इथे आपण गरजेप्रमाणे दुधाचा वापर करणार आहोत। तर आता प्राचीने आहे ना साईड बाय साईड कढईसुद्धा तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया। ओके, थोडंसं आपण तूप टाकलेलं आहे त्यामध्ये। आणि त्यामध्ये आपण फणसाच्या गऱ्यांची पेस्ट टाकून घेऊयात। साधारण ना मित्रांनो अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त ही पेस्ट असेल। आज मित्रांनो वटपौर्णिमा होती, तर छान आम्हाला बरका फणस भेटला होता, तर त्याच्या गऱ्यांची आम्ही अशा प्रकारे आता पेस्ट करून घेतलेली आहे। तर त्या फणसापासून ना मित्रांनो आणखीन 1-2 रेसिपीज आम्ही बनवणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। तर आता या कढईमध्ये मित्रांनो आपण दूध टाकून घेणार आहोत। ते बघा, या टोपामध्ये आहे ना अर्धा लिटरचं दूध आहे ते आम्ही तापून घेतलं होतं, आणि त्यातलं आहे ना आपण गरजेप्रमाणे दुधाचा वापर करणार आहोत। तुम्ही दूध जे आहे ते जितकं जास्त वापराल ना तितकं तुमच्या फणसाच्या वड्या आहेत त्या अगदी टेस्टी लागतील। आता हे बघा, आपण जे दूध टाकलं होतं ते त्यामध्ये सगळं मिसळून गेलेलं आहे आणि सुकलेलं सुद्धा आहे।
जर तुमच्याकडे मित्रांनो दुधासोबत दुधाची पावडर जर असेल, तसेच एखादं फ्रेश मिल्क जर असेल किंवा कंडेन्स मिल्क असेल, तर त्याचा तुम्ही वापर या रेसिपीमध्ये केला ना तरी देखील चालतं. त्यामुळे देखील आपल्या ज्या वड्या आहेत त्या अधिक चांगल्या होतात. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. ओके, तर मित्रांनो ही जी साखर आहे ना ते आम्ही आता या पेस्टमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि मित्रांनो साखरेची जी आहे ना आम्ही पिठी साखर तयार करून घेतली होती, जेणेकरून ती लवकर वितळेलसुद्धा आणि आपली रेसिपी आहे ती झटपट तयारसुद्धा होईल. तर संपूर्ण 2 वाट्या भरून ही साखर आहे ती आपण आजच्या या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. जर तुमचे फणसाचे घरे आहेत ना मित्रांनो जास्त गोड असतील तर तुम्ही साखरेचं जे प्रमाण आहे ते थोडं कमी केलं तरी काहीच हरकत नाही. तर प्राची, या फणसापासून तू तुझ्या गावाला लहानपणीपासून कोणकोणत्या रेसिपीज खाल्लेल्या आहेत? मी फणस पोळी खाल्ली आहे, फणसाचं सांदण खाल्लंय आणि फणसाच्या घाऱ्या देखील खाल्ल्या. अच्छा, तर आता या मिश्रणामध्ये ना आपण वेलची पूड जी आहे ती आपण पिठी साखरेमध्ये मिक्स केली होती ती टाकून घेतलेली आहे. तर ती आपण आपल्या चवीप्रमाणे टाकू शकतो. तर प्राची, आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कंटिन्यू असं ढवळत राहावं लागतं का? हो, घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं. साधारण किती वेळ लागेल त्याला घट्ट व्हायला? अजून 10 मिनिटं तरी लागतील. तर मित्रांनो बघा 15 मिनिटानंतर आपलं हे जे मिश्रण आहे ना काहीसं असं दिसतं आहे. आणि आता हे आहे ना मिश्रण आपलं संपूर्ण तयार झालेलं आहे. तर आता या मिश्रणाला ना आपण कढईने थोडं थोडं आहे ना तूप टाकून घेऊयात. तूप सोडून घ्यायचं आहे जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते कढईला लागणार नाही. तर बघा अशा प्रकारे आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि आता हे जे संपूर्ण मिश्रण आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण वाट पाहूयात आणि त्यानंतर आपण पुढची कृती करूयात. तर मित्रांनो आता हे जे काय मिश्रण आहे ना ते आता मस्तपैकी आम्ही बाहेर ठेवून गार करून घेतलेलं आहे. आणि त्याला ना आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर थोडासा त्याचा रंग देखील डार्क झालेला आहे. आता हा जो गोळा आहे ना मित्रांनो तो आपल्याला व्यवस्थितपणे मळून घ्यायचा आहे. तर थोडंसं तूप आहे ना प्राचीने हाताला पण लावलेलं आहे. आणि थोडं आता आपण ह्या गोळ्याला लावून गोळा जो आहे तो मस्तपैकी मळून घ्यायचा आहे. अगदी प्लेन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता आम्ही ह्या ज्या वड्या पाडणार आहे ना त्या कागदावरती आम्ही पाडून घेणार आहे. त्यासाठी आहे ना सर्वप्रथम आम्ही कागद पुसून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या लगेचच निघतील सुद्धा. आता आपल्याला कागदावरती आहे ना हे मिश्रण अगदी पसरट असं आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघा आपलं आता हे फणसाची आहे ना आपण मस्तपैकी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण गोलच लाटून घेतले आहे. आणि खालती आहे ना अजिबात आपली या प्लॅस्टिकच्या पेपरला आहे ना चिकटलेली नाही आहे. तर आता ना आपण याला चौकोनी आकारामध्ये कापून घेऊयात. तर आता मोठा चाकू घेऊन आपण ही जी वडी आहे ती आपण कापून घ्यायची आहे.
तर मंडळी, आपण जे काही फणसाचं जे काही आपण बॅटर घेतलं होतं ना, ते सगळे लाटून आहेत ना, एवढ्या सगळ्या त्या फणसाच्या वड्या पडलेल्या आहेत. आणि आपण त्याचे जे बॉर्डरचे जे कडा काढून घेतल्या होत्या त्याचेसुद्धा आणखीन एवढ्याच कडा पडतील. तर आहे ना, आता आपण ह्या ज्या वड्या आहेत, फणसाच्या ज्या वड्या आहेत, त्या आपण एका प्लेटमध्ये आधी आपण डेकोरेट करून घेऊयात. तर आहे ना, आता आपण या फणसाच्या ज्या वड्या आहेत त्यांना आपण काजूचं अशा प्रकारे ना आपण क्रश करून घेतलेलं आहे. त्याच्याने ना आपण त्याला थोडं डेकोरेट करून घेऊयात. आणि वरतून जेव्हा आपण मित्रांनो हे काजूचं क्रश जे टाकणार ना, ते थोडंसं आपल्याला ना प्रेस पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसणार. तर फायनली मित्रांनो, आपली ही जी फणस वडी जी आहे ती आपली डेकोरेटसुद्धा करून झालेली आहे. तुम्ही आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील तर त्याचा जो क्रश आहे त्याचे स्लायसेस पडून तुम्ही यावरती नक्की वापरू शकता. पिस्ता फ्लेवरची जी वडी आहे ती खूप छान लागते. आता आम्ही याच्यावरती ना काजू वापरलेले आहेत, तर काजूमुळे सुद्धा मित्रांनो आपण पाहू शकता किती सुंदर या फणसाच्या ज्या वड्या आहेत त्या दिसत आहेत. दूध वगैरे टाकल्यामुळे ना आपली ही जी फणस वडी आहे ते बघा थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. परंतु मित्रांनो, मी जस्ट खाऊन पाहिले, ही इतकी सुंदर लागते, इतकी टेस्टी लागते ना. हे बघा, जशी आपली फणसाची पोळी असते ना, अगदी तशीच सेम लागते. फणसाची जी पोळी आहे ती आपल्याला उन्हामध्ये वाळवावी लागते, परंतु ही जी फणसवडी आहे ती आपल्याला उन्हामध्ये वगैरे वाळवायची अजिबात गरज नाही आहे. ती आता अशीच आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो, वटपौर्णिमेनंतर बऱ्याच जणांच्या घरी आहे ना फणस आहे तो असाच उरलेला असतो. त्या फणसाचं तुम्ही अशा प्रकारची ही जी रेसिपी आहे ती नक्कीच तयार करून पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मंडळी, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये.